सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली। इन्स्टिट्यूट मध्ये आपल्याला 6 महिने 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार। सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही। अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90। दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधलं गेलेलं श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं दुसऱ्या श्रावण सोमवारी मोठ्या प्रमाणात शिवभक्तांनी गर्दी केली होती। श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीनं भाविकांच्या सोयीसाठी दर्शन मंडप तसेच दर्शन रांगांची व्यवस्था केली होती। भाविकांना थेट गाभाऱ्यात जाऊन श्रींचं दर्शन घेता आलं। मात्र अभिषेक आणि धार्मिक विधी सोमवारी गाभाऱ्याच्या बाहेर करण्यात आले। श्रावण महिन्यात 5 सोमवार आले। दुसऱ्या श्रावण सोमवारी विधान परिषद सदस्य रवींद्र फाटक यांनी कुणकेश्वराची पूजा केली। यानंतर भाविकांना दर्शन खुलं करण्यात आलं। तरी भाविकांनी रांगेतून दर्शन घ्यावं असं आवाहन देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वरच्या वतीनं करण्यात आलं। आम्ही कोल्हापूरहून आलोय। माझं नाव आनंदराव क्षीरसागर
आई महालक्ष्मीच्या चरणी विलीन होऊन आम्ही आज कोकणात आलो कुणकेश्वरला. इथं आल्यावर एकदम प्रसन्न वाटते. आज श्रावणातला दुसरा सोमवार असल्यामुळं भाविकांची गर्दी पण भरपूर आहे आणि इथं येऊन एकदम असं प्रसन्न मस्त छान वाटते. दर्शन झालं, चांगलं वाटलं आणि इथं नियोजन पण चांगलं केलेलं आहे सगळं सर्व. आम्ही एक 20 जणांचा ग्रुप इथं आलेलो आहे. लहान मुलं वगैरे आणि मोठी धरून. लहान 4 आहेत आणि मोठी बाकीचे 16 आहेत. आता देवगडला जेवण करून आम्ही परत कोल्हापूरला निघणार. श्रावण सोमवार आहे, उपवास असल्यामुळं जास्त काही इथं थांबत नाही. श्रावण सोमवार म्हणून खास कोल्हापूरून कुणकेश्वरला आम्ही एक दक्षिण काशी जसं आमचं कोल्हापूर आहे तसं कुणकेश्वर क्षेत्र महादेवाचं क्षेत्र असल्यामुळे आम्ही इथपर्यंत खास श्रावण सोमवार म्हणून आलेलो आहे. आणि इथलं नियोजन अतिशय उत्तम आणि स्वच्छता खूप छान आहे आणि इथं झालेलं परिसर अतिशय सुंदर आहे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.